धैकालो ढोलार पडलेल्या काटयेचो नाद कसो लांब घुमता. मगे अमके थैली जात्रा हा ह्या सगळ्या गावभर कळता. देवळा भोवतारी पालखी जशी फिरता तशी मगे जात्रेक लोकांची गर्दी जमता. गावातलो पोरांटोर नट्टोपट्टो करून जात्रेत मिरयता. गावातलो पोरांटोर नट्टोपट्टो करून जात्रेत मिरयता. कोपऱ्यात बसलेला बेबला मात्र बाळग्याक बघून मुराडता. कोपऱ्यात बसलेला बेबला मात्र बाळग्याक बघून मुराडता. पाती माळलेला बायल माणूस कासाराच्या दुकानात दिसता. म्हातारा कोतारा गरम आंगली घालूक शकता. गणपती येऊन गेलो की मगे मोर नाचता. गणपती येऊन गेलो की मगे मोर नाचता. संकासूर इलो काय मात्र निजलेल्या पोराटोरांका जागयता. बिली मारो तळी घेऊन इलो काय बुरनुसात टकली दाबून रवाचा लागता. बिली मारो तळी घेऊन इलो काय बुरनुसात टकली दाबून रवाचा लागता. सुटे पैसे नसले काय मगे बंदी नोट घालूची लागता. सुटे पैसे नसले काय मगे बंदी नोट घालूची लागता. नाटक चालू असताना मधीच डोळ्यार झाप येता. नाटक चालू असताना मधीच डोळ्यार झाप येता. राजाची लढाई चालू झाली काय नीच खैच्या खै भुर्रकन पळता. मारुती इलो काय लाडू उडव वेगळीच मजा येता. मारुती इलो काय लाडू उडव वेगळीच मजा येता. नटी जसा गाना हुंता शिटियेच्या आवाजात पुरा देऊळ गजबजता. थंडीन वायच हातपाय सून झाले काय बाहेर सून फेरी मारून येऊची. थंडीन वायच हातपाय सून झाले काय बाहेर सून फेरी मारून येऊची. चाय भजी खाताना पाहुणा सोयरा दिसला काय हक्कान चाय पुढे करूची. नाटक सरला काय दुकानार घे गर्दी जमता. नाटक सरला काय दुकानार घे गर्दी जमता. पोरांटोर आवशी बापाशीच्या हाताक धरून खेळण्याच्या दुकानार धावता. पोरांटोर आवशी बापाशीच्या हाताक धरून खेळण्याच्या दुकानार धावता. पातिये खाजा लाडू घेऊन पिशी पुरी भरता. पातिये खाजा लाडू घेऊन पिशी पुरी भरता. फुगो पेपरा मांडकी खुळखुळ घेऊन नाचत घराची वाट धरता.
फुगो पेपरा मांडकी खुळखुळ घेऊन नाचत घराची वाट ठरता. काव्य प्रमोद राऊळ, वाचन प्रणय राऊत. SP एंटरप्राइजेस. आमची सेवा आता सिंधुदुर्गात कुठेही उपलब्ध. आपल्या घराचे पेंटिंग वॉटरप्रूफिंगसाठी नक्की संपर्क करा. 1918 पासून या क्षेत्रातील एक अग्रगण्य कंपनी SP एंटरप्राइजेस. सेवा अशी तुमच्या मनासारखी. संपर्क श्री नारायण परब. संपर्क क्रमांक 90 28 28 59 24.